ताजा बातम्यांसाठी महान करियरला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा। दुहेरी खुनाच्या घटनेने जत तालुका पुन्हा हादरला। कुणी कोणूर मध्ये माय लेकींचा खून। उमदी खुनाच्या घटनेने जत तालुका पुन्हा एकदा हादरला आहे। कुणी कोणूर मध्ये माय लेकींची गळा आवळून हत्या करण्यात आल्याने एकच खळबळ उडाली। आई प्रियांका बिराप्पा बेळुंकी वय वर्ष 32 व मुलगी मोहिनी बिराप्पा बेळुंकी वय वर्ष 14 असं मृत माय लेकींचं नाव आहे। कुणी कोणूर ते सनमडी रोडवर असलेल्या बेळुंकी वस्तीवर ही घटना घडली। अनैतिक संबंधाच्या संशयावरून पतीनेच खून केल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी वर्तवला। चौकशीसाठी पोलिसांनी पतीला ताब्यात घेतला आहे। कुणी कोणूर सनमडी रस्त्यालगत बेळुंकी वस्तीवर बिराप्पा बेळुंकी कुटुंबासह राहतात। 14 वर्षापूर्वी त्यांचे प्रियांका यांच्याशी लग्न झालं होतं। त्यांना 3 मुले आहेत। बिराप्पाला पत्नी प्रियांकाचे अनैतिक संबंध असल्याचा संशय होता। यावरून पती पत्नी मध्ये वारंवार खटके उडत होते। काल रविवारी पती पत्नी जोरदार भांडण झाले। भांडणाचा आवाज ऐकून मोठी मुलगी मोहिनी आली। बिराप्पा पत्नी प्रियांकाला खाली पाडून दोरीने गळा आवळताना मुलीने सोडवण्याचा प्रयत्न केला। तिला ढकलून जोराने गळा आवळल्याने जागीच तिचा मृत्यू झाला। त्यानंतर मुलगी खुनाची वाच्यता करेल या भीतीने त्यांनी मोहिनीचाही गळा आवळून खून केला। दुहेरी खून केल्यावर लपवण्यासाठी शांत डोक्याने पत्नी गायब झाल्याचा बनाव केला। नातेवाईक ग्रामस्थांनी शोधाशोध केली। दोन्ही मायलेकींचा मृतदेह झोपडीत आढळून आला। ही घटना संशयास्पद असल्यानं पोलीस पाटील तानाजी कृष्णदेव पाटील यांनी उमदी पोलीस ठाण्याला माहिती दिली। तात्काळ उमदी पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन पाहणी केली आणि पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला। अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार करीत आहेत। पोलीस उपनिरीक्षक लक्ष्मण खरात पोलीस उपनिरीक्षक SS शिंदे घटनास्थळी भेट दिली। महानकर न्यूज साठी आदि माने मिरज।